मित्रांनो, व्हिडिओखालील सबस्क्राईब या लाल लिंकवर क्लिक करा आणि त्याच्यासमोर येणारी बेल पण प्रेस करा, म्हणजे तुम्हाला इतिहासाचे नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील. मित्रांनो, आज आपण शिवरत्न जीवा माले यांच्याबद्दल जाणून घेणार आहोत. शिवरत्न जीवा माले यांचा जन्म कोंडवली या गावी झाला. हे गाव वाई तालुक्यात येतं. आता धोम धरणाचं जे पाणलोट क्षेत्र आहे त्या क्षेत्रात असणारं हे गाव, कमळगडाच्या पायथ्यापासून जवळ असलेलं हे कोंडवली हे गाव, या गावात त्यांचे आजही वंशज राहतात. कोंडवली गावातील सकपाळ कुटुंबात जीवा माले यांचा जन्म झाला. मैदानी खेळामुळे बनलेलं पिळदार शरीर आणि दानपट्ट्यातील कसब यामुळे जीव माले यांना महाराजांनी स्वराज्याच्या कामात रुजू होण्यास सांगितलं. आणि यांची कसब बघूनच महाराजांनी आपले जे ठराविक अंगरक्षक होते त्याच्यामध्ये जीव माले यांची निवड केली. जीवा मालेंचे वडील ही शाहजीराजांच्या पदरी होते आणि एका युद्धामध्ये त्यांना आपला पाय गमवावा लागला होता असंही ते लोक सांगतात. जीवा मालेंच्या जन्मदिनाबद्दल फारशी माहिती नसली किंवा पुरावे नसले तरी काही नोंदींवरून किंवा काही माहितीवरून 9 ऑक्टोबर 1635 त्यांचा जन्मदिवस मानला जातो. त्यानुसार जयंती सोहळाही साजरा केला जातो. पण जीव माले यांच्या पराक्रमाची खरी ओळख 9 नोव्हेंबर 1659 प्रतापगडाच्या पायथ्याशी झाली. प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खान आणि महाराजांची जी भेट झाली त्या भेटीवेळी महाराजांनी जे ठराविक अंगरक्षक निवडलेले होते त्याच्यामध्ये जीवू माले यांचा समावेश होता. दगाबाज अफजल खानावर वार करून महाराज शामेनिया बाहेर पडले. तेवढ्या तिथे बाहेर असलेला सय्यद भंडा महाराजांवर वार करण्यासाठी धावला. तो महाराजांवर वार करणार एवढ्यात जीवू मालेनी आपल्या दानपट्ट्यानी सय्यद भंडाचा वार करणारा हात हवेतच उडवला. अशा प्रकारे महाराजांचा जीव वाचवणारा हा शूरवीर जीवा माले होते. जीवाजी म्हणून वाचले शिवाजी ही जी मन पुढे प्रचलित झाली ही या प्रसंगामुळे. मित्रांनो, असे या वीररत्न शिवरत्न जीव माले यांची समाधी आंबवडे या गावी आहे. भूर तालुक्यात येणारे आंबवडे गाव या गावामध्ये कान्होजी जेदे आणि जीव माले यांची समाधी बाजूबाजूला आहे. भोर किटेगर कोरले मार्गे रायरेश्वर आणि केंजळगडाकडे जाणारा जो मार्ग आहे त्या मार्गावरच आंबवडे हे गाव आहे. या गावातील 1937 मिरज संस्थानातून बांधून घेतलेला हा झुलता पूल हे एक प्रसिद्ध गोष्ट आहे येथील. नमस्कार मित्रांनो, 1659 जेव्हा अफजल खान महाराजांवर चालून आला होता आणि प्रतापगडाच्या पायथ्याशी जी भेट झाली त्या भेटीच्या वेळी महाराजांनी जेव्हा कट्यारीने वार केला अफजल खानावरून, बाहेर आल्यानंतर महाराजांवर हल्ला करताना महाराजांना ज्यांनी वाचवलं असे जीवा माले त्यांना आपण वाचला होता जीवामुळे वाचला शिव अशी जी मन प्रचलित आहे ती जीवा माले यांच्या समाधीस्थळापाशी आपण आलो. तुम्हाला पाठीमागे दिसते जीवा माले यांचं समाधीस्थळ. तर हे आंबवडे गाव आहे. तुम्ही रायरेश्वरला जेव्हा जाता भोरकडून रायरेश्वरला जाण्यासाठी जे मध्ये एक आंबवडे गाव आहे तिथे जीवा माल आणि कान्होजी जेंदे यांची समाधी बाजूबाजूला आहे. तर हे किंवा त्याचा मृत्यू केव्हा झाला याच्याबद्दल फारसं माहीत नाही आहे. तर त्याचा इतिहास जो महाराजांवर होणारा हल्ला वाचवणे, आता त्यांना जो दानपट्टा होता जो शिकला होता हा दानपट्टा असं सांगतात की कान्होजी जेदे यांचे वडील यांच्याकडून त्यांनी तो दानपट्टा शिकला होता. त्या यांच्याच याच भागात राहिले जीवा माले. त्यांचा मृत्यू आणि जन्माबद्दलची फारशी माहिती नाही पण त्यांनी केलेला पराक्रम हा महाराजांचा जीव वाचवणे हे आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं कार्य आहे असं आपण सगळ्याच लोकांना माहिती आहे. तर अशी या समाधी स्थळापाशी आले आहोत. तर आपण बाकीची माहिती घेऊ याच्यामध्ये काय काय आहे. आता देवाभक्ती सोय करण्यात आली किंवा व्यवस्थितपणे तर या समाधीस्थळाला जरूर भेट द्या.